बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली. आणि ती पवित्र आणि व्यक्त झाली. नमान मरी एक कृपेन भरले समज येसुव्या असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये आबले समयचे सकन नमान मरिये कृपेन भरले समज येसुव्या असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचं पूत मुनी सलो नमान मरिये कृपेन भरले समज येसुव्या असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसू म्या भडव्यान बरी खबर महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवागला बडव्या अंजरात्म्या आमेन. श्रेष्ठ बडव्या सा मिंगेली आमच्या जुजाबांका समाळ देवसराच्या पट्ट्यापणाचे आणि पासांचे आडियोबंका फरमान देऊन बरातून मागता आणि तो या सर्गावेल्या फौजेच्या कुवाला आत्मे उघडा संसार विसरला सैताना कंदाच्या हरकडात देवाच्या पदवी नेमकडा लटून शासनास विषय तीतांका आणि निरंतर प्रकाशाचे संपत्ती सत मानता देवा सर पददार भक्तांचे मगसाणे कोणीचे जीवन आमच्या बाप्पा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येऊ, तुझी खुशी जशी स्वर्गात जाता तशीच या संसारात जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. एक घडी बोरम सो माईक अनम्यूट करून सांगता म्हणून स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. ओ मगळा बाप्पा, आज सकाळच्या वेळा या सगळ्या तुझ्या भुरग्यांच्या समर्पिता तुझ्या पुताच्या भाऊ पवित्र अमोल रक्ताने सगळे मरणाचे कोड दोन्ही तर आमका हर एक आमचे मन काळी जत्म कोड पडचे हरियो विषय आबाईच्या गर्भात येतो वर्षाचे आमचे जीवित आतले मुक्त जीवित कम्प्लीटली दोन्ही तर तुझ्या पूर्ण पवित्र आमकांवर ते दैविक कृपेंबर ते दैविक सत्यांवर आमचे हरी एक आवाज आमचे इमोशन्स आमची चिंतना आमचे उत्तर आम्ही जे की ते पळत आहोत हर एक ऐकत आहोत ते सगळे जेजूच्या अमोल रक्तान कावर जाऊन दे आज आमच्या हर एक चटवटिकांनी तुका महिमा जाऊन दे तुका महिमा जाऊन दे जेजूक महिमा जाऊन दे जेजूच्या नावाचे नाव जेजूचे नाव ऊस उभारले जाऊन दे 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 जेजूच्या नाव ऊस उभारले जाऊन दे आमच्या जीवितात आमका हस्कत करता आमका पक्का करता आमका वाईट सवयंक आपो ओढणता आमका हस्कत करता हस्कत कायच्या वाटेन वरता आमचं भवाट दंडाला येता ते हरी एक खोटी सकत हरी एक खोटं होत मग जेजूच्या भोपवित्र अमल एक रक्तान बांधून जेजूच्या कुर्सामळासन पडदी आमका पिडेन गलता आमका बेजारा हाडता डिप्रेशन हाडता पिडे गलता आज तसले हरी एक आत्मे आज आमका पुरपुरोंक लयता आमका खंत करूंक लयता आमका बेजार करूंक लयता आमका राग दवरूंक लयता तसले हरी एक आत्मे जेजूच्या पवित्र नावान जेजूच्या अमल एक रक्तान बांधून जेजूच्या कुर्सामळात वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे हालेलुया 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 हरिया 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 देवाच्या उत्तरा विरोध देवाच्या उत्तराच्या विरोध देवाच्या आज्ञा विरोध देवाच्या कृपे विरोध देवाच्या बसवणे विरोध फुसलायता तर हरी एक कटत्म हरी एक तराची चिंतना यास घडिये जेजूच्या अमल एक रक्तान बांधून जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे शिराला बराबर या हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Jesus, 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 Jesus. Hallelujah, ria, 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 Jesus, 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 Jesus. Second Kings 6:16. Second Kings 6:16. एलिशान जातली भियनका एक गडीभर आमचे दोळे आम्ही दंप्या आमचे दोळे आम्ही दंप्या सकाळींच्या वेळा या सकाळींच्या वेळा आमचे डोळे दंपून आमचे जीवित सोम्याच्या हातान भेटून दिव्या या सकाळींच्या वेळा त्या सोम्याक अनुभव करूया या सकाळींच्या वेळा देवाचे उत्तर आमका म्हणता सेकंड किंग्स चॅप्टर 6 वर्स 16 रायांचे दुसरे पुस्तक 6 अध्याय 16वी वळ भियनका तांचे सोवे असल्या प्रासड
आमचे सवे आसात. तांचे सवे आसल्या प्रासड आमचे सवे आसात. कालच्या दिसा आम्ही नियाळले, परच्या दिसा आम्ही नियाळले. Psalm 119:76 मुजेर आयिल्ले कष्ट म्हाका बऱ्याक पडले. मुजेर आयिल्ले कष्ट म्हाका बऱ्याक पडले, कित्याक हांव तुजे कायदे शिकोवंक पावलो. पळय, आमचेर कष्ट आयिल्ल्या वेळार आमी ताचे कायदे शिकोवंक पावता. आमी आमचेर कष्ट आयिल्ल्या वेळार आमी सोम्यातय आनीकय घट जाता. आमी दुर्बळ जायना, आमी अस्कत जायना, आमी घट जाता, भावार्थान. आज आमकां कसलें भें सतायता, आज त्या भियाक आमी सांगोंक जाय. त्या भियाक आमी सांगूंक जाय. एक व्हिडिओ पळयलो विद्या बालन, आमचे बॉलिवूड स्टार विद्या बालन. ताणे एक टेस्टमनी सांगली, केदला कष्ट मुजे मुखार येतात, केदला कष्ट म्हाका सतायतात. हांव कष्टांत म्हजो भावार्थ धडळल्या परी जाता. हांव त्या कष्टाक म्हणटा, ए कष्टा, हांव तुका सांगता, हांव तुका भियेना. तुज्याकी वर्तो म्हजो जेजू आसा. म्हजो जेजू आसा. तुज्याकी वर्तो. तूं व्हड न्हय, कष्ट तूं व्हड न्हय, म्हजो जेजू व्हड. कष्ट तूं घट न्हय, म्हजो जेजू घट. म्हजो जेजू घट, म्हजो जेजू घट. ताणें सांगला मॅथ्यू 28:20, सर्व पदवी बापान म्हज्या अधीन केल्या. सर्व पदवी बापान म्हज्या अधीन केला. आज तो जेजू ह्या लेडरसला हरी एकल्याक म्हणटा, तांचे सांगता आसल्या प्रासड आमचे सांगता आसत. आमचे सांगता आसत. आमचे सांगता कितें आसा आमी जाणा सांगूंक जाय. दावीदरायान पळयले, दावीदरायान अनुभव केल्लो. जेन्ना गोलियाता मुखार झुजोंक वता तेन्ना ताका कळीत आसलें, हांवें तितला ह्यो एक गोलियात न्हय, हाज्या बरी 1000 गोलियात आयल्यार हांव भिवची गरज ना. कित्याक सैन्याचो मुखेली, सैन्याचो राय म्हजो देव. जफानिया 3:17 दालबाराचो सर्वेस्पूर आमचे सवे आसा. जय दितलो झुजारितो, जय दितलो झुजारितो, जय दितलो झुजारितो. तो देव आमच्या सांगत आसा. आमी भिवची गरज ना. आमी भिवची गरज ना. जेन्ना जेहोशाफाट ट्राय 2 Kings chapter 20 verses 8 आमी वाचल्यार तांचे विरोध आसले जे सैन्य आधुनिक हत्यारा संगत आसले आणि तांचे लागी हांचे सगळे आसल्याचे सरड वडले सैन्य आसले. पूण तांणी एक विश्वास दवरलो, आमचो देव सैन्याचो राय. जर तांचे कडेन हजारांनी आसात जाल्यार आमच्या पक्षेन करोडांनी आसात. आज आमी मागोंक जाय. आज आमी मागोंक जाय. 2 Kings chapter 6 verse 17 सर्वेस्परा ताणे पळोवचे खातीर ताचे दोळे उक्ते कर. जेन्ना बुकुपार म्हणटा, सर्वेस्परान सेवकाचे दोळे उक्ते केले आणि ताणे एलिशा भोंवतणीचो दोंगर उज्याच्या घोड्यांनी आणि रथांनी भरलो देखलो. वय गयाजीन पळयले एलिशाचो साकोर गयाजी. ताणे पळयले जेन्ना एलिशान मागले, सर्वेस्परा ताणे पळोवचे खातीर ताचे दोळे उक्ते कर. आज तरी एका दिसा आमी मागया, सोम्या आज तू म्हणजे सांगता आसाय, तो म्हाका कळीत आसा. तू आसाय म्हणलो अनुभव करूं.
तुझे 1000 पळोवन अनुभव करूं, तुझी महिमा पळोवंक म्हजे दोळे आज उक्ते कर. तुझी महिमा पळोवंक म्हजे दोळे आज उक्ते कर. तुझी महिमा म्हज्या जिवितान पळोवंक म्हजे दोळे आज उक्ते कर. जेजू, तुझी महिमा म्हज्या जिवितान आज पळोवंक म्हजे दोळे उक्ते कर. म्हजे दोळे उक्ते कर. आज आमी मागया. आज आमी मागया. आज आमी देवाचे उतर म्हणटा, आमी हजाराच्या फौजा वयर उभार तांच्या विरोध रावंक शकता. वय 2 Maccabees 8:18. हजारांक आमचो देव बळवंत, आमचो देव सत्यवंत. तर आमी रडोन बसचे नाका. जाऊ नमू कष्ट आयले मू. कष्ट व्हड न्ही. त्या कष्टा वयर जैत दितलो आमचो सोमी व्हड. तो म्हणटा, म्हाका अधिकार दिला. तू म्हाका संधी, म्हाका अधिकार दिला. आज त्या अधिकार असल्या जेजू लागी आमी मागया. अधिकार असल्या जेजू लागी मी आमचे कस सांगया. आज त्या अधिकार असल्या जेजूच्या सांगाता आमी आज चलया. शासनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची, आमच्या स्वामी आणि सडवंतरा जेजू ख्रिस्ताची येरदारी, आत्मा आणि देवपण आमच्या पतल्या संसाराच्या पत्त्याच्या परिपणापासून आज तुझी महिमा पळोवंक आमकां तुजी कृपा लाभय. आज आमकां ती सकत लाभय. आज तुझ्या आशिर्वादांनी आमकां भर. आज या आयच्या दिसा आमचेर कष्ट, भिरांत, आकांत, खावचेणी येताना, आमकां अस्कत करताना आमकां सांगोंक शिकय, आमकां उसारूंक शिकय. हेल्प मी टू कन्फेस. म्हाका उसारूंक शिकय. आज म्हजे सांगाता आसलो जेजू तो बळवंत जावन आसा. आज म्हाका चलोवन व्हरता तो जेजू बळवंत जावन आसा. आज म्हजे कुटुंब सांबाळून व्हरता तो जेजू बळवंत जावन आसा. आज म्हज्या भुरग्यांक जन्म दिता तो जेजू तो बळवंत जावन आसा. आज त्या जेजूक म्हजे सांगाता आसा. हे हांवें उसारूंक. हेल्प मी टू कन्फेस दिस that Jesus is with me. Emmanuel, God with me. सांगाता म्हणून येवतो 3 पटी उसारया. Psalm 29:11. सर्वेश्वर आपल्या परजेक सकत दितलो. सर्वेश्वर आपल्या परजेचे शाश्वत आशीर्वाद घालतलो. सर्वेश्वर आपल्या परजेक सकत दितलो. आपल्या परजेचे शाश्वत आशीर्वाद घालतलो. आपल्या परजेक सकत दितलो. आशीर्वाद घालतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फात. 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 शासनाच्या बापा, हांव तुका भेटयता सडवंतरा जेजू आमच्या पत्त्याच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या परिपणापासून बाप्पा या कणान भेटोवन दिता. बाप्पा विशेष रान या कणान भेटोवन दिता. बाप्पा
कितले जण कोर्टाचे केस, जागेचे समस्ये, विजाचे समस्ये, एम्प्लॉयर कष्ट दिता, दग दिता बापा तांकां हर एकल्या समर्पिता, एकल्याचे घर पडला. आज विशेष ताचे शेजारी ताका कष्ट दिता आसात, केस कलतान बेश्टायते आसात. बापा तुझ्या हातान समर्पिता बापा. बापा मागता बापा कोणाचे शोनान केस आसा, एम्प्लॉयरान ट्रॅव्हल बॅन केला, एब्सकॉन्डिंग केस गेल्या, रिलीज दिनांत बापा सगळे तुझ्या समर्पित सांभाळ दिनात, इंडेमनिटी दिनात बापा तुझ्या समर्पित. कामाकडे कष्ट दिता आसात, कितली भुरगीं आज एम्प्लॉयर मॉलेस्ट करता, वायट तळे दवरता, हर एकला समर्पिता काकूळ कर म्हणून जेजूच्या पवित्र नावान मागता बापा. आमेन आमेन आमेन. आयजाया 54:17 विरोध वापरून केले हातेर सुफर जावचे उपकार करता ते हर एक फटकेरी म्हणून दुरुस्त करतले. आयजाया 54:17 विरोध वापरून केले कंचेस हातेर सुफर जावचे ना करता ते हर एक फटकेरी म्हणून दुरुस्त करतले. आयजाया 54:17 जे विरोध वापरून केले कंचेस हातेर सुफर जावचे का गुन्हेगार करता ते हर एक फटकेरी दुरुस्त करतले. स्त्रियो सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. सासनाच्या बापा ज्योती मगाच्या पोटाची सौम्य आणि सुगंधरा जेसू ख्रिस्ताचे रगत कोणे देव सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या परिपणापासून भाऊ मकाळ बापा या कणान तुझ्या हातान भेटून देते बापा. हर एक पिढे असता समापित बापा. टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, कॅन्सर, डायबिटीस, विंगड कस्टमर्सच्या हॉस्पिटलांनी सिरियसच्या, व्हेंटिलेटर्सच्या, इन्क्युबेटर्सच्या, किमो घेऊनच्या, रेडिओथेरपी घेऊनच्या, आज फिजिओथेरपी घेतल्या, आज हर एकल्या समर्पित बाप्पा. डायलिसिसच्या भुरग्यांक तुझ्या समर्पित बाप्पा. बाबा कोणाची सर्जरी आसा, कोणाची बायोप्सी रिपोर्ट, मेडिकल रिपोर्ट येऊन सर आसा तुझ्या समर्पित बाप्पा. बापा तुझ्या भेटून बाप्पा आज कितले जण सिरियस आसात बाप्पा. डॉक्टरान जायना म्हणला, होप सांडला, सिल्विया म्हणले बहीण, बेनेडिक्टा म्हणली बहीण तुझ्या समर्पित बाप्पा. विशेष हात लाय जे गुण कजे सकत तांचेर दवय बाप्पा. तांची काकूळ कर. कोणाची सर्जरी जावन बाप्पा रिकवरी पासून राखून आसात बाप्पा. तांची वेगळीच्या वेगळी रिकवरी जावचे पासून कोणाक खंयचे फूड केला जायना, एलर्जी बाप्पा तुझ्या समर्पित. स्टमक अपसेट जावचे, राती न्हीद येना, राती पोट आडवळता बापा तुझ्या समर्पित. तांकां स्पर्श कर या घडये. हर एक गांठी दुख तुझ्या हातान समर्पित. आर्थरायटिस तुझ्या समर्पित, पीसीओडी समस्या तुझ्या समर्पित. सगळे या घडये जेजूच्या बहुपवित्र अमोलेक रक्तान धुनितळ जाऊन दे, कवर जाऊन दे. जेजूच्या अमोल रक्तान या हर एकला सुटका मेळच्या पासून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. साम 142:7 बाहेर काका की हाव तुझ्या नावाची स्तुती करतलो. मोका बाहेर काका मी हाव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 मोका बाहेर काका हाव तुझ्या नावाची स्तुती करतलो. नमान जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर
आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या शासनाच्या बाप्पा हम तुका भेटेता की मगाच्या पुत्राची आणि सगळं राजेसु ख्रिस्ताची आणि रगत आत्माने आणि दिन मागता बाप्पा विशेषतः या कणान तुझ्या हातान समर्पण दिन मागता बाप्पा. कितले जण आज कामाच्या समस्या असतात, विजाच्या समस्या असतात बाप्पा, तुझ्या समर्पित बाप्पा तुझी काकुळ करून मागता बाप्पा. बाप्पा तुझ्या हातान समर्पण देऊन मागता बाप्पा. विशेष जरा कितले जण कामाकडे तांका काढला, टर्मिनेशन मिळला बाप्पा, कंपनी बंद करता म्हणून सांगल्या बाप्पा. त्या हर एकल्या तुझ्या हातान समर्पित बाप्पा. हात लाय तांका बाप्पा, हात लाय बाप्पा. सगळे अडकळे ते खांडोडे कितले ना कितल्या तेंपात काम ना बाप्पा, तांका तुझ्या हातान समर्पित बाप्पा. बाप्पा हात लाय बाप्पा. त्यांचे सगळे सेवी तुझ्या समर्पित बाप्पा. बाप्पा कितल्यानाचे फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व होतात ना, त्यांची तू काकुळ कर बाप्पा. त्यांच्या आधारा की बाप्पा. त्यांच्या जीवितात असल्या हर एक कोणी पण पैस कर बाप्पा. बाप्पा तुझ्या आता समर्पण दिता बाप्पा. आज कोणाची इंटरव्ह्यू असा किंवा इंटरव्ह्यू दिल्या येदळूच ऑफर लेटर खातीर राखून असत बाप्पा. परगावांत विजा खातीर राखून असत. विजा अप्लाय केला इस्रायलांत विजा नसताना कष्ट नसतात बाप्पा. विंगड जाग्यार विजा नसताना कष्ट नसतात. एम्प्लॉयर ते असतात त्या हर एकल्यांच्या समर्पित हात लाई म्हणून जेजूच्या नावान मागता बाप्पा. आमेन आमेन आमेन. Psalm 55:22. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा आमच्या तुमच्या समय आणि सर्व येशू ख्रिस्ताची कुडा निरगा आत्मा आणि देव पण आमच्या पत्नीच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्नीच्या परिपणापासून या आकरेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबीर पडया दोनी हात आमच्या वयर उबारया दोळे आमच्या दंप्या या आकरेच्या कणात विशेषरान भेटून दिवया आमच्या भुरग्यांक या दिसांनी एग्जाम बरोवच्या सगळ्या भुरग्यांक विशेषरान समर्पित एग्जामीक प्रिपेअर करच्या भुरग्यांक आयच्या दिसा कोण एग्जाम बरयते आसा त्या भुरग्यांक विशेषरान समाजात भेटून दिवया सणवायेचो समजणेचो बुद्धीचो पदवेचो आत्मो तांचे ते देवन येऊन दे सलन वरून दे आज घेण्यान तांकां देव दिवन दी शिकल्ले सारखे समजून घेऊन आज ते एग्जाम दिवंक देव तांकां कृपा लाभों दी बोळ लाभों दी म्हणून विशेषरान मागया भोवमगाळ बाप्पा आज विशेष संवसारभर कितले भुरगे आज एग्जामीक प्रिपेअर करना आसात त्या हर एका भुरग्यांक तूं स्पर्श करून मागता बाप्पा त्या भुरग्यांक तूं जाणवायन बर अनॉइंट करून मागता बाप्पा हर एक तांची कावजणी भिरांत पयस कर हर एक एडिक्शनांत सुटका लाभय वायट संगतपणात सुटका लाभय कितले युवा जण शरीर सत्य आसात काम सत्य आसात तांची तूं काकूळ कर आज कितले ना कन्फ्युजन आसा तांची तूं काकूळ कर म्हणून जेजूच्या नांवान मागता बाप्पा तशेंच कितल्यान आमच्या लागी मागोंक सांगला विंगड कर सांपासून तुमकां आतां समर्पित बाप्पा मागता कितल्याना पैनर वेते आसा रस्त्यार वाऱ्यार उदकार पैण करतात तांची काकूळ कर आज कोण पहिल्या पटी या मगन्याक जॉईन जाला आज पहिल्या पटी आज कोणाचे बर्थडे एनिवर्सरीज आसा तांकां ज्यो समर्पिता कितली काजारी जोडे आसात भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसा तांची तूं काकूळ कर बाप्पा आज विशेष सरान मागता बाप्पा कोणाची आज कोर्टान केस आसा तांकां समर्पिता तांची काकूळ कर सगळी तांची केस क्लियर जावच्यापासून जेजूच्या नांवान मागता जाग्याचे समस्या आसात बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा काकूळ कर बाप्पा तांची काकूळ कर बाप्पा हे सगळे मागण्याचं माझं समर्पिता या मागण्याच्या हर एका संध्या तुझ्या हातात समर्पिता आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टर समर्पिता तुझ्या आशीर्वादाने बर आपड बाप्पा स्पर्श कर तांकां तांचे सगळे पिडा गुण कर तुझ्या पवित्र तांकां बर जेजूच्या नांवान मागता आमेन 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 साम 119 सांगाता म्हणून घट्ट तळान दोन्ही हात वयर उबार म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची कठीण कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची कठीण कष्टांच्या अपशामरी कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची काकूळ कर कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टांच्या अपशामरी सगळ्या संसाराची काकूळ देवंता देवा बळवंता आमच्या सगळ्या संसाराची काकूळ हे भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता हे भाग्यवंता आमच्या सगळ्या संसाराची काकूळ हे भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता हे भाग्यवंता हालेलुया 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 सगळ्या संसाराची काकूळ सिरिल फर्नांडिस जुलियन मस्करेनस क्लारा अल्वा सिनेला Maria Lobo, hallelujah, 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 Juliet D'Souza,
Fernandez, hallelujah, hallelujah, Anita Shantidesa, hallelujah, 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 Susan Martis, hallelujah, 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 Lily Furtado, hallelujah, hallelujah, Godwin, hallelujah, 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 Michael Souza, hallelujah, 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 Lina Jacob, hallelujah, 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 Syria de Souza, Diodita Rebello, hallelujah, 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 Wilfred Lobo, hallelujah, Lawrence Fernandez, Geeta, Aaron, hallelujah, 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 Derek, Dominic, Joyce, Henry Margaret, Weston, Milburn, Noreen, Anil, Savita, Gloria, Sylvia, Sanse, Aaron, Austin, Dale, Greg, Taylor, Andy, Jan, Nora, Benedicta, Jennifer, Joshua, Cinderella, James, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Forgida, Calvin, Kathleen, Lance, Lanit, Anita, Ashton, Anna, Melvin, Sarah, Sonal, Teresa, Lina, Moss, People, Valeria, Sonal, Audley, Lucita, Agnello, Ruth, Reese, Mary D'Souza, Nancy Lobo, Pradeep, Diana, Janik, Vijay, Reena, Arun, Teresa, Kasner, Travera, Susan, Victor, Vita, hallelujah, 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 hallelujah. वो मगा बघ्या हरियाकला बुरग्या आमच्या समर्पिता आज विशेष तऱ्हानं तो आज तुझी महिमा या बुरग्याने देखच्या पसत आज या बुरग्यांच्या जीवितान तुझी महिमा ताने देखच्या पसत आणि या हरियका तुझ्या बुरग्याचे अत्मिक डोळे उघड तुका अत्मिक डोळ्याने हरियकल्याने पळोक तू हरियक कष्ट येताना आज अनवारा येताना घट्ट राहून जेजू मुझे संगता समलो अनुभव ताने अनुभव करो जेजूच्या नावान मागता ही कृपा त्यांच्या जीवितांतला बाई पिक्तरान वाडे आईच्या या सौतरीचा करिश्माचा विशेष तरान मागता तुझे दयेची कृपा या बुरग्याच्या जीवितात वाढव दे म्हणून फक्त जेजूच्या नावान आमेन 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 संगता म्हणूया उदास दवर ये बोधय यंपाय मया त्यास दवलो तुझा आधार मगलो सांगेलो म्हणतरी हे पात्याने धैर्य काढणे तुझ्याकडे येतात अवकाळीच्या उपारी मुझे माई कधीच ठुकरवता बडी सल्ला देवपुताची माई मागणी तिरस्कार करीनाता तुझ्या काकुळते तुझ्या मागणी ऐकते माका दी आमेन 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 नमान भर एक कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड विशेष तऱ्हानं हर एका दिसा आता भुरग्यांचे एग्जाम सुरू झाल्या तसेच सुभार्जना तुम्ही गल्फान तावन जॉईन जातात आता तुमका रमादानाचे ड्युटी लागल्या मस्त टाइम असा 1 घंटो आमच्या भुरग्यांपासून मागया हर एका दिसा सांजेर इंडियाचो टाइम राती 10 तावन 11 वरां कुवेटचो टाइम 7:30 तावन 8:30 दुबईचो टाइम 8:30 तावन 9:30 1 घंटो बसया मागे आमच्या भुरग्यांपासून आमच्या भुरग्यांक आमच्या मागण्याची गरज आसा आणि आम्ही संगता मिळून मागताना आम्ही चड अजापां पळयता तुम्हीच ताका साक्ष या जमतीन कितले जण साक्षीदार जावन आसात तुम्ही ब्रदर प्रकाशाच्या मागण्यात जॉईन जातली कितले जण तुम्ही साक्षीदार जावन आसा आम्ही मागया संगता मिळून भुरग्यांपासून मागया सेपरेटली आमच्या भुरग्यांक आमच्या मागण्याची गरज आसा आमच्या मागण्याचे बोल तांकां आमी दिवया भुरग्यांक सांगचे न्ही की आवय सांगचे पळय पूण चड पाटी पडून तांकां बेजार करच्या बदलाक तांच्या पासून मागया आमी देव तांकां करपाक दितलो आमच्या सुम्याक आसा आसले कितेंच ना 1 घंटो या अर्धो घंटो करया सुम्या सांगता तशेंच तुमची टेस्टमनी तुमची पेटिशनां 9900332411 या नंबराचेर तुम्ही धाडया सुभारणी पेटिशनां धाडलेली आसात बक्षिया तुमकां रिप्लाय करूना फाल्यां परवा हांव तुमच्या हर एका पेटिशनाक हांव रिप्लाय करतलो
हांव रिप्लाय करता फाल्यां परवां तुमच्या रेप्टिवेशन पासून मागून तुमकां रिप्लाय करतलो तशेंच ह्या जोमतीच्या हर एक गरजा पासून म्हाका कोण तुम्ही युट्यूबांतल्यान जॉईन जाल्यांत आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही ह्या मागण्याचे लिंक शेअर करा. देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी बेस्ट जावानी आणि कृपेन बरों दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू ऑल. Praise the Lord. God bless you, brother. Thank you, brother. Praise the Lord.